श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर चला आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, मी अशा तर व्हिडिओ बनवले नाही, पण मी पार्सल बोलवलं होतं, जे की आपल्या त्र्यंबकेश्वर येथील गुरुपीठमधून. तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराज यांचं गुरुपीठ हे त्र्यंबकेश्वरला आहे. तिथून आपण ऑनलाईन कोणतीही गोष्ट, म्हणजे तुमचं बुक्स, तोरण, तुम्हाला लागणारे पूजेचे साहित्य, पूजन संच किंवा एखादा किट जे पण काही साहित्य लागत असेल तुम्हाला स्वामी सेवेसाठी, पुस्तकं, ग्रंथ वगैरे सर्व तिथे मिळते. तर मी तेच ऑनलाईन बोलवलं आहे. आज त्याची अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर बघा, मी आधी ते ओपन करते. अशा प्रकारे मी ते खाली ग्रीन मॅट आहे तिच्यावरती बॉक्स ठेवला. आता करत आहे. मी याच्या आधी खूप सारे प्रोडक्ट, की म्हणजे पुस्तकं, जपमाळी, परत कुंकुमार्चन करायचे जी विधीचं बुक असते, ते खूप साऱ्या वस्तू आपल्या गुरुपीठमधून बोलवलेल्या आहे. तर माझ्या सर्व वस्तू अतिशय खूप खूप छान आहे आणि अतिशय सुंदर पॅकिंग करून दिलेली आहे. त्याच्यामुळे कुठे मोडली फुटली कुठे काहीच नाही, एकदम व्यवस्थित आल्या. बुकसुद्धा एकदम छान आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर तुम्हीसुद्धा ऑनलाईन म्हणजे www.bsatvik.com या वेबसाईटहून बोलवू शकता, किंवा दिंडोरी प्रणित म्हणून आहे, तिथूनसुद्धा तुम्ही बोलू शकता. आणि त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा आहे, मी ते पण तुम्हाला स्क्रीनवर मेन्शन करील. त्याच्यावरसुद्धा तुम्ही कॉल करून बोलवू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचे बुक्स वगैरे बोलवू शकता. त्याच्यामुळे काय होते ना, तुमच्या जवळच्या जर स्वामी महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जर ती गोष्ट तुम्हाला मिळाली नाही, तर तुम्ही त्या ऑनलाईन बोलवू शकता. मी याच्या आधीसुद्धा तुम्हाला एक ऑनलाईन बोलवलेल्या वस्तूंचा अनबॉक्सिंग करून दाखवली होती, ग्रंथांची, आणि तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली होती. तशी आता ही सुद्धा करणार आहे. कोरोनाच्या काळातसुद्धा मी किती वेळेस गुरुपीठमधून बुक्स वगैरे बोलवले आहे. मी आतापर्यंत तिथे जाऊन फक्त म्हणजे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की गुरुपीठमधून केलेली शॉपिंग, तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे कळेल. मी फक्त तिथून तेवढ्याच वस्तू आणलेल्या आहेत. बाकीचे माझ्याजवळ जेवढे पण काही ग्रंथ आहेत, मी हे सर्व ऑनलाईनच बोलवलेले आहे. कारण की आम्ही खूप दूर राहतो, नेहमी तिथे गुरुपीठला जाणं होत नाही. आणि इथल्या केंद्रामध्ये कधी असते, म्हणजे कधी पण सॉल्ट आउट ऑफ स्टॉक राहतो. त्याच्यामुळे मी ऑनलाईनच बोलून घेते. मला ऑनलाईन सर्व वस्तू एकदम छान मिळतात आणि पॅकिंगसुद्धा खूप छान असते कुरिअरमध्ये. आणि त्याचे पण कॅश ऑन डिलिव्हरीचं सुद्धा ऑप्शन आहे, की तुम्ही आधी प्रीपेड करू शकता किंवा कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा करू शकता. तर बघा, मी यावेळेस अशा प्रकारे म्हणजे छान एकदम पॅक होऊन आलं, रॅप करून दिलं त्याने. बबल पेपर्स असतो ना त्याने. तर यामध्ये मी सुलभ भागवत बोलवलेलं आहे, कारण की माझ्याजवळ बाकीचे बुक्स होते आणि हेच नव्हता. आणि इथून म्हणजे श्रावण महिन्यामध्ये अधिक मास चालू होणार आहे. सर्वांना माहीत आहे, आमच्याकडे त्याला धोंड्याचा महिनासुद्धा म्हणतात. आपण त्या महिन्यात भगवान विष्णूंची खूप सेवा करतो. तर मी तेव्हा वाचायसाठी आतापासूनच बोलवून ठेवला, की नको, म्हणजे मला लक्षात आलं की अरे आपल्याजवळ तर हा ग्रंथ नाही, आपल्याला लागेल. पण तेव्हा जर तो सॉर्ट आऊट झाला तर, त्याच्यामुळे मी आताच तो बोलावून घेतला. खूप छान आहे, कारण मी याचे खूप सारे व्हिडिओसुद्धा बघितलेले आहेत. आणि आपल्या केंद्रामधलं कोणताही ग्रंथ तुम्ही घ्या, वाचा, तुम्हाला खरंच खूप मनात शांती मिळेल. छान ग्रंथ आहे. तुम्ही त्याच्यावर सुद्धा वरतून दिलेलं सुद्धा आहे, की तुम्ही पारायण कसं करायचं, म्हणजे कधीपासून सुरुवात करायची, किती ओळी वाचायच्या, कोणते स्तोत्र म्हणायचे, सर्व काही त्याच्यावर दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मला म्हणजे प्रेग्नन्सीसाठी प्रिपरेशन करायची, त्याच्यामुळे मी आपल्याच केंद्रामधील मनोवांछित संतती म्हणून गर्भसंस्कार आणि पालकत्व हे बुक आहे, म्हणजे ग्रंथच म्हणलं चालतो आपण. तर मी तो ग्रंथ घेतला आहे. याच्यामध्ये पण खूप सारी माहिती आहे, जसे की आपल्याला म्हणजे आपण प्री प्रेग्नन्सी तयारी, किंवा आपल्याला कन्सीव्ह करायचं तर त्याच्या आधी आपण काय केलं पाहिजे, सुप्रजनन होण्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणजे कधी करायचं, काय करायचं, गर्भसंस्कार करायच्या आधी कोणत्या वस्तू करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या सेवा करायच्या, त्याच्यानंतर बाळाला कसं सांभाळायचं. तर याच्यामध्ये माहिती आहे का, आपल्या म्हणजे प्लॅनिंगच्या आधीपासून आपलं पालकत्व, म्हणजे आपण बाळाला कसं सांभाळू, किंवा बाळ खूप म्हणजे 3 ते 4 वर्षाचं होईपर्यंत पूर्ण अशी माहिती. तर तुमच्या सर्वांसाठीच, की आता ज्या नवीन लग्न झालेलं आहेत त्यांच्यासाठी तर खूप उपयोगी आहे.
पण तुम्ही घरात आता मोठे आहे, जे माझे व्हिडिओ बघत आहे, मग तुम्ही स्त्री असो पुरुष असो, तुम्ही प्रत्येकजण हा ग्रंथ घ्या आणि तुमच्या इथे जे पण कोणी गरोदर असेल किंवा प्रेग्नंट असेल त्यांना द्या. तुम्ही आधीच दिलं पाहिजे असं नाही. ज्यावेळेस आपण 7व्या महिन्यात ओटी भरतो त्यावेळेस तुम्ही हे गिफ्ट करा ना. ओटी भरायच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही डोहाळे जेवणाला हा ग्रंथ जरी बुक केला, म्हणजे त्यांना गिफ्ट केला, त्याच्यानंतर त्यांनी यामधल्या खूप काही गोष्टी अशा आहेत की त्या वाचण्यासारख्या आहेत. त्या वाचून त्यांच्या गर्भावर नक्कीच संस्कार होतील. तर बघा, मी अशा प्रकारे थोडीफार शॉपिंग केली आहे, ही जी तुम्हाला आता दाखवली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू. व्हिडिओ संपवण्याच्या आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या पुन्हा भेटूया स्वामी महाराज यांच्या सेवेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वस्त राहा, स्वामी सेवा करत राहा.